15 तारखेपर्यंत जे कोणी फॅमिलीचे जेएमएफसीचे विद्यार्थी आहेत त्यांनी CRPC कंप्लीट करायचे. पूर्ण प्लेलिस्ट तुम्हाला मी दिलेली आहे, ती प्लेलिस्ट वाचा, ठीक आहे, आणि कंप्लीट करा. ठीक आहे. न्यूज अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टी, एक्झामिनेशन ऑफ ए जजमेंट लेटर ॲज इज प्रॉपर्टी. आपण 40 पर्यंत कंप्लीट केलंय का काल? येस, इथपर्यंत पीडीएफ. येस मॅम. अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी चालू. ओके, अटॅचमेंट ऑफ द, ओ येस. सो अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टी, एक्झॅक्टली. ओके, आता आपण बघितलं की प्रोसेस बघितलं, स्टे बघितलं, हाऊ टू अटॅच द प्रॉपर्टी इन एक्झिक्युशन. ओके, सो 41 विच इज डील्स विथ द जे जेएमएफसीचे मेन्स साठी विद्यार्थी आहेत ते मेन्स साठी हे प्रश्न लक्षात ठेवा प्रॉपर्टी. सो एक्झामिनेशन ऑफ ए जजमेंट डेटा ॲज टू हिज प्रॉपर्टी. इथे जजमेंट डेटाचं एक्झामिनेशन होणार आहे की वेअर अ डिग्री इज फॉर द पेमेंट ऑफ मनी, पेमेंट ऑफ मनी, the decree holder may apply to the court for an order that the judgment data, where the judgment data is a corporation, any officer or any other person. पहिले तर कोर्ट बघणार आहे, याचं एक्झामिनेशन करणार आहे की जजमेंट डेटार कोण आहे. जजमेंट डेटार एक कंपनी आहे, जजमेंट डेटार एक पर्सनल व्यक्ती आहे, जजमेंट डेटार एक कॉर्पोरेशन आहे, काय आहे. ठीक आहे. We orally examine as to whether any or what debts are owing to the judgment data and whether the judgment data has any and what other property or means of the satisfying the decree, and the court may make an order for the attendance of the examination of such a judgment data or officers or other persons and for the productions of any books or a document. ओके, सो डेफिनेटली इथं सांगताय की त्यांना ओरली एक्झामाइन करणार पहिले. ठीक आहे की नाही. का तर आपण मागेही बघितलं की वाय नॉट यू एक्झिक्यूट, वाय नॉट यू कंप्लाय विथ द एक्झिक्युशन फर्स्ट ऑफ ऑल, ओविंग अ जजमेंट डेटाज अँड वेदर द जजमेंट डेटा हॅज एनी and what other property means to satisfy the decree. जी प्रॉपर्टी अटॅचमेंट करतोय आम्ही त्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरी प्रॉपर्टी लावायची का अटॅचमेंटला, लाईक एक अपॉर्च्युनिटी दिल्या जाणार आहे. लाईक माझी प्रॉपर्टी अटॅचमेंटला आलेली आहे, कोर्ट मनाने कोणतीही प्रॉपर्टी अटॅच करणार नाही, पहिले मला बोलवेल, मला एक्झामिनेशन करेल आणि कोर्ट मला अपॉर्च्युनिटी देईल की बघ तुझ्यावर 50 लाखाची डिग्री लागलेली आहे, तुला काय वाटतं तुझी कुठली प्रॉपर्टी आम्ही अटॅच करावी. तुला वाटत असेल की नाही सर ही इथलं घर अटॅच करू नका, मी तिथे राहतो, तुम्हाला मी 50 लाखाची दुसरी प्रॉपर्टी अटॅच करायला देतो, ती करा. सो अशा प्रकारे काही बुक्स करायचे का, काही अकाउंट्स तुझे अटॅच करायचे का, याबद्दल चौकशी होणार आहे. वेअर अ डिक्री फॉर द पेमेंट ऑफ मनी हॅज रिमेन अनसॅटिस्फाईड फॉर अ पिरियड ऑफ 30 days. ओके, काय म्हटलंय ते बघा. पेमेंट ऑफ मनीची डिग्री आहे तुमची, पेमेंट ऑफ मनीची हॅज रिमेन अनसॅटिस्फाईड फॉर अ पिरियड ऑफ 30 days. इथे 30 दिवस झालेले आहे, इथे अनसॅटिस्फाईड झालेली नाही आहे. पेमेंट ऑफ द मनीची डिग्री आहे. ज्या दिवशी डिग्री दिली तिथून 30 दिवसामध्ये एक्झिक्यूट करायची होती, कंप्लाय करायची होती, पण नाही केली. द कोर्ट मे ऑन द application of the degree holder and without prejudice to its power under sub-rule 1 by order require the judgment debtor or where the judgment debtor is a corporation, any officer thereof to make an affidavit stating the particular of the assets of the judgment debtor. तर यांना सांगणार आहे की एक ॲफिडेव्हिट बनवून द्या की तुमचे कुठले कुठले असेट्स आहे की या पेमेंट ऑफ मनीच्या डिग्रीला आता इथे आम्ही एक्झिक्यूट करायचं, अटॅचमेंट करायचं. मग ते असेट्स लिस्ट द्या तुम्हाला, जे जे अटॅचमेंटला द्यायचे त्यातनं कोर्ट आता अटॅच करणार आहे. इन केस ऑफ ए डिसओबिडियन्स ऑफ ऑर्डर, जर कोर्टाच्या ऑर्डरवर तुम्ही असेट्स दिले नाही, लिस्ट ऑफ द असेट्स दिली नाही, डिसऑबे करता, यू आर डिसऑबिंग द ऑर्डर ऑफ द कोर्ट विच इज given prior. Okay, the court making the order or any court to which the proceeding is transferred may direct that the person disobeying the order be detained in a civil prison for a term not exceeding 3 months unless before the expiry of such a terms the court direct his release. डेफिनेटली इथे काय म्हटलं आहे, जेव्हा द कोर्ट मेकिंग द ऑर्डर और एनी कोर्ट टू विच द प्रोसिडिंग इज ट्रान्सफर, जेव्हा ही कोर्टाने ऑर्डर बनवली आहे आणि प्रोसिडिंग ट्रान्सफरची सुरू केलेली आहे, ट्रान्सफर इन द सेन्स की तुमची नावाची प्रॉपर्टी इकडे, मे डायरेक्ट दॅट द पर्सन डिसॉर्बिंग द ऑर्डर बी डिटेन इन ए सिव्हिल प्रिझन. जो पर्सन इथे डिले करतो आहे किंवा ऑर्डरला कंप्लाय करत नाही त्याला सिव्हिल प्रिझन मध्ये टाका, अ टर्म नॉट एक्सिडिंग 3 months. ठीक आहे, त्याला 3 महिन्यापर्यंत इथे टाकू शकतात. अनलेस बिफोर द एक्सपायरेशन ऑफ सच टर्म्स ऑफ द कोर्ट डायरेक्ट हिज रिलीज. जोपर्यंत एक तर 3 महिन्यापर्यंत टाकेल किंवा कोर्ट किती दिवसासाठी टाकू शकतं, जोपर्यंत कोर्ट त्याला रिलीज करणार नाही तोपर्यंत तो मध्ये राहणार. अटॅचमेंट इन केस ऑफ ए डिग्री फॉर अ रेंट और मीन प्रॉफिट अदर मॅटर अमाऊंट्स ऑफ विच बी सबसिक्वेंटली डिटरमाइन. आता इथे ना अटॅचमेंट करत आहे केस ऑफ ए डिग्री फॉर अ रेंट और मेन प्रॉफिट.
कोणीतरी तुमचा रेंट बुडवला, ओनर आहे, घर मालक लँडलॉर्ड आहे, आणि लँडलॉर्डचा जो रेंट आहे तुम्ही बुडवला, लँडलॉर्ड फाईल अ केस अगेन्स्ट यू. ओके, आणि त्यामध्ये लँडलॉर्ड जे काही आहे ते मनी डिक्री इथे लागलेली आहे. ओके, आता लँडलॉर्ड इथे वसूल करण्यासाठी ऑब्विसली एंटायटल आहे. सो इथे वसूल करण्यासाठी जर एंटायटल आहे रेंट, रेंट हा अमाऊंट मध्येच असतो ऍज यू ऑल नो. ठीक आहे की नाही, अमाऊंट मध्ये. मीन प्रॉफिट, यू नो दॅट हू एव्हर gain something from your property who is not entitled to gaining, okay, and he is gain something from your property in the wrongful possessions, that is called the mean profit. मग हा मीन प्रॉफिट माझ्या प्रॉपर्टीवर राहून तुम्ही रॉंगफुली किती गेन केले हा एक पैशामध्येच मोजला जातो. अदर मॅटर अमाऊंट ऑफ विच द सबसिक्वेंटली डिटरमाइन, यामधले अमाऊंट डिटरमाइन करून द्यायचे. कोर्टाने इन्क्वायरी केली अकॉर्डिंग टू द ऑर्डर 2012 नुसार, रूल 12 नुसार, आणि इथे जे काही पैसा डिटरमाइन केलेला आहे की यस जजमेंट डेटरनी डिग्री होल्डरला एवढा पैसा देणे अनिवार्य आहे. Where a decree directs an inquiry as to rent or main profit or any other matter, the property of the judgment debtor may, before the amount due from him has been ascertained, be attached as in the case of an ordinary decree for the payment of money. जे की पेमेंट ऑफ मनी मध्ये तुम्ही पेमेंट ऑफ मनी नाही केलं तर तुमच्या ऑर्डिनरी जे ऍसेट्स मध्ये लिस्ट मध्ये किंवा जे प्रॉपर्टी अटॅच कोड करणार होतं त्याचप्रमाणे रेंट वसुलीसाठी आणि मीन प्रॉफिटसाठी सुद्धा तुमची प्रॉपर्टी अटॅच करण्यात येणार. ठीक आहे. Attachment of a movable property other than the agriculture produce in a possession of the judgment debtor. Actually, this is the procedure for attachment of a movable property, but agriculture produce not included in this rule. Why? In this procedure. Why? Because अटॅचमेंट ऑफ द अग्रिकल्चरल प्रोड्यूस साठी आपल्याला सेपरेट एक रूल्स आणि एक प्रोसिजर समोर दिली आहे की हाऊ टू अटॅच द अग्रिकल्चरल प्रोड्यूस. थोडंसं अग्रिकल्चरल प्रोड्यूस अटॅच करताना बाकीच्या गोष्टींचा विचार केला जातो, त्यामध्ये फार एक्सक्लूड करावं लागतं, तर ते आपण नंतर बघूया खाली आहे. सो हाऊ टू अटॅच द मुवेबल प्रॉपर्टी इन पोझिशन ऑफ द जजमेंट डेटा. That particular property is in the possession of the judgment debtor. I am a judgment debtor, that car, the bike, which is in my possession. Then how to attach that property? Where the property to be attached in movable property is a movable property other than agricultural produce in the possession of a judgment debtor. The attachment shall be made by actual seizure. सरळ जायचे आणि सीज करायचे. मोबाईल आहे. अँड अटॅचिंग ऑफिसर शॅल कीप द प्रॉपर्टी इन हिज ओन कस्टडी. जो कोणी अटॅच करायला गेलाय तो स्वतःच्या प्रॉपर्टी कस्टडीमध्ये घेणार. म्हणजे कार अटॅच करायला ऑफिसर गेला, ती कार घेऊन येणार. इन द कस्टडी ऑफ वन ऑफ हिज सबऑर्डिनेट किंवा त्याच्या सबऑर्डिनेट ऑफिसरच्या पोझिशन मध्ये राहणार. अँड शॅल बी रिस्पॉन्सिबल फॉर द ड्यू कस्टडी देअर ऑफ. ओके, आणि इथे कस्टडी ज्याच्याकडे आहे तो रिस्पॉन्सिबल राहील की त्याला प्रॉपरली मेंटेन करून ठेवा जोपर्यंत कोर्टात प्रोड्यूस करत नाही तोपर्यंत. Provided that when the property seized in subject to speedy and natural decay, or when the expenses of keeping it in a custody is likely to exceed its value, the attaching officer may sell it at once. जेव्हा तुम्ही मोबाईल प्रॉपर्टी अटॅच करायला गेला आणि ती सीज जी प्रॉपर्टी तुम्ही करता ती नॅचरल डिके मीन्स लवकरात लवकर खराब होणारी प्रॉपर्टी आहे. लाईक डेअरीमध्ये दूध अटॅच केलं, पनीर अटॅच केलं, भाजीपाला अटॅच केला, आंबे अटॅच केले, ठीक आहे की नाही, खूप आंब्याचा मोठा ट्रक होता, आंबे अटॅच केले. अशा ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या थोड्या लवकर खराब होणार आहे, मग आता याला प्रिझर्व करून ठेवा, कोर्टाची तारीख कधी हे गरजेचं नाही. तर ज्या ऑफिसरनी ते अटॅच केलंय तो डायरेक्टली सेल करणार आणि त्याचे पैसे म्हणजे जे काही अमाऊंट पेमेंट आलेले आहे ते जमा करून ठेवणार. बिकॉज प्रॉपर्टी खराब झाली तर तुला नाही मला नाही असं होऊन जाईल ना, त्यामुळे काय होईल इथे अटॅच केलेली प्रॉपर्टी लवकरात लवकर सेल करा जर स्पीडली खराब होणारी असेल तर ती, अँड देन पैसे जमा करून ठेवायचे. हे ऑफिसरचं काम आहे. ठीक आहे, तो डायरेक्टली सेल. मग याला सेलची प्रोसिजर लागणार नाही, पहिले अटॅच करा मग कोर्ट ऑप्शन काढेल, तसं काही होणार नाही, डायरेक्टली सेल होणार. 43A कस्टडी ऑफ मुवेबल प्रॉपर्टी. ही जी मुवेबल प्रॉपर्टीची कस्टडी ऑफिसरकडे राहतीये तर त्यालाही काही डायरेक्शन्स आहे. तो ऑफिसर आहे म्हणून स्वतःच्या घरी घेऊन जाऊ शकत नाही असं वगैरे काही नाही. किंवा ऍक्च्युली काही काही प्रॉपर्टी मुवेबल आहे, लाईक मोठा हत्ती आहे, ठीक आहे की नाही, गाई म्हशी आहे, होऊ शकतं की नाही, दिस इज ऑल्सो प्रॉपर्टी, हे अटॅच करायचंय. बिचारा ऑफिसर राहतो गव्हर्नमेंटच्या क्वार्टर्स मध्ये, तो म्हणेल मी हत्ती कुठे घेऊन जाऊ घरी, मी हा गाई म्हशी कुठे घेऊन जाऊ बिचाऱ्या. तर आता त्याला काय प्रोसिजर आहे. सो वेअर द प्रॉपर्टी अटॅच कन्सिस्ट ऑफ अ लाईव्ह स्टॉक. एक तर स्टॉक्स आहे खूप मोठे, गव्हाचे धान्य, ज्वारीचे धान्य, आंब्याचे पोते, समथिंग समथिंग, ऍग्रिकल्चरल इम्प्लिमेंट्स आहेत, धनधान्य आहेत. Other articles which cannot conveniently be removed and attaching officer does not act under the provision of
रूल 43. अटॅचिंग ऑफिसर घेऊन जाऊ शकत नाही आहे, स्वतःच्या कस्टडीमध्ये ठेवू शकत नाही, बिकॉज नॉट इझिली रिमूव्हेबल आणि कन्व्हिनियंट नाही आहे त्याला रिमूव्ह करणं तिथून. गाई म्हशी आहे, हत्ती आहे, जसं आता मी सांगितलं, तर पॉसिबल आहे का? नाही. तो कुठे घेऊन जाणार आहे विचार त्याच्या घरी? ही मे ऍट द इन्स्टन्स ऑफ द जजमेंट डेटा or of the decree holder or of any other persons claiming to be interested in such a property leave it in the village or place where it has been attached in the custody of the respectable person hereinafter referred as an a custodian. ओके, आता तुमच्या गाई म्हशी अटॅच केल्या कोणाच्या तरी, ठीक आहे की नाही, गाई म्हशी अटॅच केल्या, काही जनावर अटॅच केली, तर एक खेड्या गावामध्ये ना, लाईक आपण तुम्ही लोकल सेल्फ गव्हर्नमेंट ऍक्ट वाचला असेल, ठीक आहे की रेव्हेन्यू कोड वाचला असेल, तर आपल्याला गावात राहण्याची गरज नाही, आपण इथे राहून सुद्धा हे ऍक्ट वाचून हे लक्षात घेऊ शकतो की त्याच्यामध्ये काय आहे. लाईक एक गावठाण, एक भिंत असते अशी पूर्ण, त्याच्यामध्ये त्या गाई म्हशी टाकल्या जातात, त्यांना चारा पाणी दिलं जातं, त्या अटॅच करून आहेत तिथे, ठीक आहे की नाही. कन्व्हिनियंट प्लेस असते गाई म्हशींना फिरायला, चांगली 1-2-3 एकरची, आणि त्याच्यामध्ये त्यांना अटॅच करून ठेवलं जातं. अशा प्रकारे तिथेच गावामध्येच अटॅच करून ठेवा. मग कोणाकडे तरी चार्ज द्यावा लागेल, तर गावाचा पोलीस पाटील, गावाचा सरपंच असतो, त्यांच्याकडे त्यांना चार्ज द्या त्या पर्सनला. आणि कोणी मग इंटरेस्टेड पर्सन असेल, लाईक इंटरेस्टेड पर्सन म्हणजे डिग्री होल्डर असू शकतो, ती प्रॉपर्टी कोणाकडे गहाण ठेवली होती, तर तो मॉडगेजी प्लेजर असतील, प्लेजी असू शकतो. अशा प्रकारे तर मग ते गावातल्या एका रिस्पेक्टेबल पर्सन कडे त्याचा चार्ज द्या, आणि त्या गावातल्या रिस्पेक्टेबल पर्सनला कस्टोडियन म्हणायचं. आता त्या रिस्पेक्टेबल पर्सनला प्रॉपर्टीची काळजी घ्यावी लागणार, जोपर्यंत कोर्ट याचा सेल करणार नाही तोपर्यंत. इफ द कस्टोडियन फेल्स, ओके, जर पोलीस पाटील सरपंच फेल झाले, गाय गेली पळून, ठीक आहे, सुटून, आफ्टर ड्यू नोटीस टू प्रोड्यूस सच अ प्रॉपर्टी ऍट द प्लेस नेम्ड बाय द कोर्ट, ज्या जिथे सांगितलंय तुम्हाला की प्रोड्यूस करा, तिथे कोर्टामध्ये प्रोड्यूस करायची कुणी? रिस्पेक्टेबल पर्सन. बट दिस इज नॉट ऑल्सो पॉसिबल. गाय थोडी ना कोर्टात येणार, तर तसं गरज नाहीये. डायरेक्टली तू जाऊ शकतो आणि सांगू शकतो की माझ्याकडे रिस्टोर करून आहे, बिफोर द ऑफिसर डेप्युटेड फॉर द पर्पज ऑफ रेस्टोर इट टू द पर्सन्स इन हुज फेवर restoration is ordered by the court. Okay, so if the property though so produced or restored is not in the same condition as it was when it was intrusted to, तर ज्या वेळेस आम्ही तुमच्याकडे प्रॉपर्टी ठेवली होती ती त्याच कंडिशन मध्ये असायला पाहिजे, ती खराब झालेली नसायला पाहिजे. ही कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे? कस्टोडियनची. द कस्टोडियन शॅल बी लायबल टू पे कंपन्सेशन टू द डिक्री होल्डर, जजमेंट डेटर, or any other persons who is found to be entitled to the restoration thereof for any loss damages caused by the default. जर त्या प्रॉपर्टीला, गाई म्हशीला काही कोणतीही प्रॉपर्टी सो खराब जर झाली, कस्टोडियन लायबल राहणार आहे, घेणं नाही देणं नसताना, ठीक आहे की नाही, कारण त्यांनी ती रिस्पेक्टेबल पर्सन आहे, त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे होती. सच अ लायबिलिटी मे बी इन्फोर्स at the instance of the decree holder as if the custodian were a surety under section 145. So definitely लायबिलिटी कशी असणार आहे? लायबिलिटी डिग्री होल्डरची असे इन्स्टन्स ऑफ द डिग्री होल्डर आणि कस्टडी वेअर द श्युरिटी अंडर. कस्टडीला लायबिलिटी श्युरिटीची लागणार, की कस्टडी एक श्युरिटी होता, श्युरिटीची लायबिलिटी काय असते? 145 मध्ये आहे. ऍट द इन्स्टंट ऑफ द जजमेंट डेटा or such other persons on an application in the executions. ओके, सो ज्याही प्रकारे इथे इन्स्टन्स ऑफ द जजमेंट डेटा जी आहे ते ऍप्लिकेशन ऑफ द एक्झिक्युशन, जर जजमेंट डेटाची लायबिलिटी कशी होती एक्झिक्युशन मध्ये, तशी त्याची प्रॉपर्टी दुसरी अटॅच केली जाईल, जर जजमेंट डेटारने इथे प्रॉपर्टीचं नुकसान केलं तर. एनी ऑर्डर डिटर्माइनिंग सच लायबिलिटी शॅल बी अपेलेबल बाय द ऍज अ डिक्री. दुसऱ्या कुठल्याही लायबिलिटी असेल ऍज पर युअर डिक्री, तर त्या असणार आहे. पुढे येऊया, अटॅचमेंट ऑफ द ऍग्रिकल्चर प्रोड्यूस. आता 44 हा सेक्शन रूल जो आहे तो ऍग्रिकल्चर प्रोड्यूस कसे अटॅच करायचे याबद्दल दिले. याच्याबद्दल आता 2-4 रूल समोर तुम्हाला दिले. वेअर द प्रॉपर्टी टू बी अटॅच इज अग्रिकल्चरल प्रोड्यूस. अग्रिकल्चरल प्रोड्यूस आहे, लाईक गहू कट करून ठेवलेले आहे, कापूस आहे, धनधान्य आहे, वॉट एव्हर जे काही असतं ते अग्रिकल्चरल प्रोड्यूस म्हणजे शेतीचे उत्पन्न. द अटॅचमेंट शॅल बी मेड बाय अफिक्सिंग अ कॉपी ऑफ द वॉरंट ऑफ अटॅचमेंट. तुम्ही जिथं शेतीचं उत्पन्न आहे तिथे, लाईक आता चण्याचे रोपटे किंवा चण्याचे झाड शेतात आहे, तर त्या शेतात बोर्ड लावून ठेवा की हा 4 एकर लावलेला चना आम्ही गव्हर्नमेंटनी कोर्टाने अटॅच केलेला आहे, ठीक आहे, अफिक्स कॉपी. वेअर द सच अ प्रोड्यूस इज ग्रोविंग क्रॉप्स. ग्रोविंग क्रॉप्स आहे, जसं मी सांगितलं की चण्याची झाडं आता वाढतायत शेतात, 3 महिन्यानंतर चण्याचं पीक काढायला येणार आहे, पण तुम्ही आत्ताच अटॅच केलं. ज्याचे चणे होते जजमेंट डेटारचे, त्याला बिचारायला आता इथे अटॅच करून टाकलं आहे ऑन द लँड ऑन विच सच अ क्रॉप हॅज ग्रोन. जिथे ग्रोन होत आहे ते क्रॉप, तिथे एक बोर्ड लावून ठेवा, आणि ही प्रॉपर्टी कोर्टाने अटॅच केलेली आहे. 3 महिन्यानंतर कोर्ट या प्रॉपर्टीचे चणे काढून देणार.
ठीक आहे की नाही, हे रियालिटी आहे, असंच होतं. तुम्हाला वाटत असेल आपण कुठे आलो मॅडम, तर इथेच आहोत आपण, ठीक आहे की नाही. सो वेअर सच अ प्रोड्यूस हॅज बीन कट ऑर गॅदर्ड, जेव्हा हे कट आणि गॅदर्ड केल्या जाईल चणे पिकल्यानंतर पकल्यानंतर, द थ्रेशिंग फ्लोर, ओके, थ्रेशिंग फ्लोर जो असतो, ऑर प्लेस फॉर अ ट्रेडिंग आउट ग्रेन टू द लाईक ऑर फोडर स्टॉक ऑन ऑर इन विच इट इज डिपॉझिटेड. सो डेफिनेटली इथे म्हटलं आहे की जेव्हाही पकतील त्याच्याने प्रॉपरली त्याला थ्रेशिंग केल्या जातील, मग ते ग्रेन नंतर मग याला मार्केटमध्ये नेऊन विकल्या जाईल आणि मग नंतर त्याचं सेल ऑप्शन जे काय ते होईल. And another copy of the outer door or some conspicuous part of the house in which the judgment debtor ordinarily resides. एक कॉपी शेतात लावा, तर एक कॉपी त्याच्या घरी पण लावा की तुझ्या शेतीचा मला मी जप्त केलाय, with the leave of the court on the outer door or on some conspicuous part of the house in which he carries or his personal business वगैरे करतो तिथे राहतो, and knows to have a last reside, किंवा तो अस्तित्वातच नाहीये, ते अस्तित्वात इन द सेन्स की मिळून येत नाहीये, कुठेतरी पळून गेला, तर जिथे लास्ट रिसाइड करत होता त्या ठिकाणी दावा, कॅरीड ऑन अ बिझनेस ऑर पर्सनली वर्क फॉर अ गेन अँड प्रोड्यूस शल देअर अपॉन बी डीम्ड टू हॅव पास्ड इन टू द पोझिशन ऑफ द कोर्ट. आणि ते प्रोड्यूस इन द सेन्स की ते पीक, धनधान्य जे काही म्हणतो आपण शेतीतलं, ते आता कोर्टाच्या पोझिशन मध्ये आहे, ज्या दिवशी फिक्स कॉपी केली त्या दिवसपासून असं समजण्यात येणार आहे. क्लिअर? आता येते तुम्हाला एक्झॅक्टली, मला सांगा तुम्ही, एक्झिक्युशनची लिंक लागली तुम्हाला आता, की व्हॉट इज एक्झॅक्टली द एक्झिक्युशन. पहिले वाला थोडंसं वेगळं आणि थोडंसं अवघड जातं. ओके, पहिले थोड़ा सा मुश्किल जाता है कि भाई क्या पढ़ रहे हैं हम, इतनी बड़ी ऑर्डर है, ठीक है, लेकिन थोड़े रूल्स के बाद हमें समझ में आता है कि व्हाट इज एग्जैक्टली द एग्जीक्यूशन. ठीक है, संजय अग्रवाल, नवनाथ, आरती, आरती पितोडा, ओके सॉरी, प्रियंका, कळतंय तुम्हाला? येस, प्रॉपरली लिंक लागली आहे एक्झिक्युशनची, थोडा वेळ लागतो त्याला. ओके, एकदम डायरेक्टली येस येस, ओके, चला कंटिन्यू करूया. Yes, ma'am. येस, okay, then comes to the next rule, that is 45 rule, which is provision as to the agricultural produce under attachment. Okay, so provision as to agricultural produce under attachment. ओके, इथे ऍग्रिकल्चर प्रोड्यूस अंडर अटॅचमेंट, जेव्हा ऍग्रिकल्चर प्रोड्यूस अटॅचमेंट केली आहे, अंडर अटॅचमेंट आहे, आता पुढे काय प्रोसिजर आहे, तर तेच सेल करणे वगैरे वगैरे प्रोसिजर आहे. वेअर ऍग्रिकल्चर प्रोड्यूस इज अटॅच्ड, the court shall make such agreements for the custody thereof as it may deem sufficient, and for the purpose of enabling the court to make such arrangements, every applications for the attachment of growing crops specify the time at which it is likely to be fit to be cut and gathered. जेव्हाही तुम्ही अटॅचमेंट एखादी प्रॉपर्टी करता, तर तेव्हा एक्झॅक्टली आपल्याला ती प्रॉपर्टी कधी कट करायची आहे, कधी उचलून घेऊन जायची आहे विकण्यासाठी, ही डेट तिथे मेन्शन करा, की या डेटच्या नंतर, म्हणजेच 3 महिन्यानंतर. लाईक एक्झॅक्टली तर डेट नाही टाकू शकत की याच दिवशी चणे पकणार आहे, नाही. इथून तुम्ही आज अटॅच केलेली प्रॉपर्टी 3 महिन्यानंतर चण्याचं पीक परिपूर्ण पकल्यानंतर आम्ही इथनं घेऊन जाणार आहे. ओके, असं तुम्हाला इथे मेन्शन करावं लागणार आहे. Subject to such a condition as may be imposed by the court in this behalf, either in the order of the attachment or in a subsequent order, the judgment debtor may taint, cut, gather, and store the produce, and any other act necessary for maturing or preserving it. And if the judgment debtor fails to do so, also all or any of such acts the decree holder may, with the permission of the court and subject to like conditions, do all or any of the either by himself, by person appointed by him in the behalf of the cost incurred by the decree holder, shall recoverable from the judgment debtor as they were included in forms part of the decree. काय म्हटलंय इथे, एवढं सगळं वाचलं आपण. इथे म्हटलंय की काम कोण करणार, कट करण्याचं, त्याला प्रिझर्व करण्याचं, त्याचं प्रोटेक्शन करण्याचं, तर पहिले आपण जजमेंट डेटारलाच काम देणार. तुझी शेती आहे ना, तर तू प्रोटेक्ट करायचं, बिकॉज दिस इज प्रॉपर्टी अटॅच्ड बाय दी कोर्ट. पुढच्या 3 महिन्यापर्यंत ही प्रॉपर्टी जळली नाही पाहिजे, काही झालं नाही पाहिजे, नाहीतर उगी चने तर गेले आहेत ना, चल मी आग लावून टाकतो, जाळून टाकतो, असं होऊ नये. जर तू प्रॉपरली प्रिझर्व नाही केलं, इंटेन्शनली जाळून वगैरे टाकली प्रॉपर्टी, तर तू लायबल आहेस. मग तू चांगल्या प्रकारे त्याला प्रिझर्व कर, बिकॉज दिस इज अ कोर्ट ऑर्डर. 3 महिन्यानंतर जेव्हा पीक मॅच्युअर्ड होईल, तेव्हा तू स्वतः याला कट कर, ठीक आहे की नाही, स्वतः कट करून आम्हाला दे, जेवढी काही डिक्रीचा अमाऊंट आहे ते आम्ही घेऊ, बाकीचे चण्याचे पैसे तुला परत देऊ. पण डिक्री होल्डर करत नाही, सॉरी जजमेंट डेटर करत नाही, आणि प्रिझर्व पण करत नाही, आणि त्याला काही घेणं नाही, मला तुम्हाला काही घेणं नाही, काय करायचं करा, अटॅच केली ना तुम्ही माझी प्रॉपर्टी, घ्या तुम्हीच करा.
मग डिक्री होल्डरला काम देऊ शकतो कोर्ट, की डिक्री होल्डर तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची, मग ठीक आहे, विथ द परमिशन कोर्ट डिक्री होल्डर स्वतः म्हणू शकतो कोर्टाला की सर तो नाही करत, मी मला द्या. डिक्री होल्डर काय करणार आहे इथे, प्रिझर्व करणार, प्रोटेक्ट करणार, कट करून घेऊन जाणार, विकणार आणि मग नंतर हे होणार. पण जर डिक्री होल्डरला जेवढा खर्च लागतोय ते कशाचा, प्रिझर्व करण्याचा, प्रोटेक्ट करण्याचा, हा सुद्धा एक्स्ट्रा खर्च जजमेंट डेटरच्या खिशातनं वसूल करण्यात येणार आहे. ठीक आहे. Agricultural produce attached as a growing crops shall not be deemed to have ceased to be under attachment or to require reattachments merely because it has been served from the soil. ओके. इथे म्हटलं ऍग्रिकल्चर प्रोड्यूस जे काही आहे, जे ग्रोविंग क्रॉप्स आहे, शल नॉट बी डीम हॅव टू सीज टू बी अंडर अटॅचमेंट रिक्वायर रिअटॅचमेंट मेरेली बिकॉज इट हॅज बीन सर्व फ्रॉम द सॉइल. रिअटॅचमेंट इथे काय म्हणू शकतो त्याला आपण, मेरेली बिकॉज इट वॉज सर्व फ्रॉम द सॉइल, हे सॉइल मधून तुमच्या आलेले आहे. आणि ऍग्रिकल्चर फूड अटॅच ग्रोविंग क्रॉप्स, जे काही ग्रोविंग क्रॉप शल नॉट बी डीम हॅव टू सीज, सीज असं डायरेक्टली करता येणार नाही, कंपल्सरी अटॅचमेंट और टू रिक्वायर रिअटॅचमेंट, याला रिक्वायर रिअटॅचमेंट आपण नाही करू शकत, कारण गरज नाही. लाईक रिअटॅचमेंट करण्याची होऊ शकतं, लाईक तोडून बाजूला ठेवलेले आहे, ठीक आहे की नाही, तर त्याला रिअटॅचमेंट करायची परत गरज पडत नाही. जी अटॅचमेंट ऑलरेडी केली आहे तीच अटॅचमेंट आहे असं म्हटलं जाऊ शकतं. म्हणजे आज 3 महिन्यापर्यंत पीक पकलं नव्हतं, ते अटॅचमेंट करून होतं, मग त्याला कट केलं, तर कट केल्यानंतर परत रिअटॅचमेंटची ऑर्डर कोर्टाला काढायची गरज आहे का, नाही. ठीक आहे, ऑलरेडी अटॅच केलेलीच प्रॉपर्टी ती कट झाली तरी. Where an order for the attachment of a growing crops has been made at the considerable time before the crops is likely to be fit to be cut or gathered, the court may suspend the execution of the order for such a time as is thinks fit, and may, in its discretion, make a further order prohibiting the removal of the crop pending the execution of the order of attachment. इथे स्पष्ट म्हटलंय, वेर अन ऑर्डर ऑफ द अटॅचमेंट ऑफ द ग्रोविंग क्रॉप्स हॅज बीन मेड इन कन्सिडरेबल टाइम बिफोर द क्रॉप्स लाईकली टू बी फिट अँड गॅदर. कुठल्याही प्रकारे कोर्ट इथे ऑर्डर काढू शकत नाही की कच्चे आहेत पीक कट करून विका. जेव्हा ते पकतील तेव्हाच हा ऑर्डर निघतील, तेव्हाच त्याचे एक्झिक्युशन होतील, कारण नुकसान नाही करायचं. कोर्ट मे सस्पेंड द एक्झिक्युशन ऑफ ऑर्डर ऑफ सच थिंग्स फिट, सस्पेंड करेल कोर्ट ऑर्डर जर नाही पकले तर त्या डेट पर्यंत. इन इट्स डिस्क्रिएशन मेक अ फर्दर ऑर्डर प्रोहिबिटिंग द रिमूव्हल ऑफ द क्रॉप पेंडिंग द एक्झिक्युशन ऑफ द ऑर्डर. लाईक कोर्टाने म्हटलं होतं की 3 महिन्यानंतर आम्ही डेट देऊ, पण 3 महिन्यात नाही परिपूर्ण पकले, आता ते पीक आहे, कधी 10 दिवस 15 दिवस लेट होऊ शकतं, तर कोर्ट ती ऑर्डर सस्पेंड करून दुसरी ऑर्डर देणार. ए ग्रोविंग क्रॉप्स which from its nature does not admit of being stored shall not be attached under this rule at any time less than 20 days before the time at which it is likely to fit and gather. A growing crop which for its nature does not admit of being stored. ओके, याला स्टोर करून ठेवायचे नाहीये, याचा अर्थ काय, shall not be attached under this rule at any time less than 20 days before the time at which it is likely to be fit to be cut or gathered. जेव्हा इथे कट केला तर तुम्ही त्यामध्ये 20 डेज तुम्हाला पीक हे बाहेर ठेवावं लागतं. कुठलंही पीक असो 20 डेज तुम्ही स्टोर करून ठेवू शकत नाही. लाईक सोयाबीन, कापूस कुठलंही काढलं तर डायरेक्टली धरून स्टोर करता येत नाही, ते खराब होतं. कमीत कमी 20 डेज तुम्ही बघा. म्हणजे की ग्रोन नॉट ऍडमिट बिंग स्टोर्ड शल नॉट बी अटॅच अंडर दिस रूल ऍट एनी टाइम लेस दॅन 20 डेज. ओके, तर 20 डेज तुम्हाला इथे अटॅचमेंटसाठी वाट पाहावी लागते, स्टोरसाठी वाट पाहावी लागते. 46 attachment of a debt, share and other property not in a position of a judgment debtor. अटॅचमेंट करायची प्रॉपर्टी, डेप कर्ज अटॅच करायचे, शेअर अटॅच करायचे आहेत, ठीक आहे की नाही, आणि अदर प्रॉपर्टी नॉट इन द पोझिशन ऑफ ए जजमेंट डेटर. आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टी जजमेंट डेटरच्या पोझिशन मध्ये नसतात. मी शेअर मार्केट करते, माझे शेअर्स कुठेतरी दुसऱ्या कंपनीच्या याच्यामध्ये गुंतलेले आहे, ते कंपनीच्या पोझिशन मध्ये. काही डेप्ट, काही कर्ज, मला तुमच्याकडनं, मी तुम्हाला पैसे उधार दिले मागच्या महिन्यामध्ये 1 लाख रुपये, आता ते तुमच्या पोझिशन मध्ये, विथ इंटरेस्ट मला ते वापस देणार. आणि ते कोर्टाला कळलं, डिग्री होल्डरनी सांगितलं की सुचित्रा मॅडमला 1 लाख रुपये दिलेले आहे पल्लवी मॅडमनी, आणि पल्लवी मॅडमवर एक्झिक्युशन लागलाय, आता काय करा तुम्ही, डायरेक्ट सुचित्रा मॅडमकडून वसूल करून घ्या, पल्लवी मॅडम काही देणार नाही. मॅडमला नोटीस जाईल आणि म्हणेल की पल्लवी मॅडमला तुमचे 1 लाख रुपये द्यायचे आहेत ना, कोर्टात या. येस मॅडम द्यायचेत सर, त्यांनी मला मागच्या महिन्यात उधार दिले होते 5% इंटरेस्टने, आता मला त्यांना परत द्यायचे आहे, तर त्यांना देऊ नका, आमच्याकडे आणा, आम्ही इथे अटॅच करतोय प्रॉपर्टी, असं होऊ शकतं. A debt not secured by a negotiable instrument.
ठीक आहे. जे की निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटनी सिक्युअर्ड नाही केले तेच कर्ज तुम्हाला डायरेक्टली अटॅच करता येतात. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटनी सेटल केले असेल तर काही गरजच नाही, डायरेक्टली निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट अटॅच करता येतो तुम्हाला, हो की नाही, चेक्स वगैरे. सो असे प्रायव्हेट कर्ज असेल तरच डायरेक्टली थर्ड पर्सनला तुम्हाला रिक्वेस्ट करावं लागेल. शेअर इन द कॅपिटल ऑफ द कॉर्पोरेशन, कॉर्पोरेशन मध्ये तुमचे शेअर आहे ते कॉर्पोरेशनच्या पोझिशन मध्ये, यू कॅन अटॅच डायरेक्टली. ओके, कोर्ट अटॅच करू शकतो. अदर मुवेबल प्रॉपर्टी नॉट इन द पोझिशन ऑफ ए जजमेंट डेटार्स एक्सेप्ट प्रॉपर्टी. ओके, अदर मुवेबल प्रॉपर्टी नॉट इन अ पोझिशन ऑफ ए जजमेंट डेटार. कुठलीही मुवेबल प्रॉपर्टी जी की माझ्या पोझिशन मध्ये नाही, माझी गाडी मी तुमच्याकडे ठेवली आहे, 2 महिने झाले तुमच्याकडेच आहे, डायरेक्टली अटॅच करा. एक्सेप्ट प्रॉपर्टी डिपॉझिटेड इन और इन द कस्टडी ऑफ द कोर्ट. पण तुम्ही इथे एक्सेप्ट द प्रॉपर्टी म्हटलं, डिपॉझिट इन द कस्टडी ऑफ द कोर्ट ती अटॅच करू शकत नाही. म्हणजे काय, आपला एक कोर्ट आहे त्याला एक मुवेबल प्रॉपर्टी अटॅच करायची आहे, जे की माझ्या मैत्रिणीच्या पोझिशन मध्ये तो करू शकतो. पण एक कोर्टाला प्रॉपर्टी अटॅच करायची, ती प्रॉपर्टी दुसऱ्या कोर्टाने ऑलरेडी म्हणजे अटॅच केलेली आहे. आता ती दुसऱ्या कोर्टाच्या एक्झिक्युशन लागलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ते अटॅच करू शकत नाही, पहिले त्यांची प्रोसिजर होऊ द्यावी लागते, कारण त्यांनी अटॅच केली ऑलरेडी. द अटॅचमेंट शॅल बी मेड बाय अ रिटर्न ऑर्डर प्रोहिबिटेड. सो डेफिनेटली ते रिटर्न ऑर्डर तुम्हाला द्यावी लागणार आहे. In the case of the debt, the credit or the from recovering the debts and the data from making a payment thereof until the further order of the court. जे काही केस डेब्ट क्रेडिट कर्ज आहे, जे काही रिकव्हर करायचं आहे, जे काही इथे कोर्ट ऑर्डर काढता आहे त्याप्रमाणे ते होणार आहे. जोपर्यंत कोर्टाची ऑर्डर आहे तोपर्यंत ते अटॅच राहणार आहे. आणि जोपर्यंत कोर्टाने तुम्हाला सांगितलं की या डेट पर्यंत सबमिट करा, तर तुम्हाला इथे सबमिट करायचे आहे. In the case of the share, the person in whose name the share may be standing from transferring the same or receiving any dividends thereof. जे काही शेअर्स आहे, नेम कोणाच्या नावावर स्टँडिंग आहे, ट्रान्सफर केलेले आहे का, त्यांना डायरेक्टली तुम्हाला अटॅच करतात. खूप महत्वाचं नाहीये, ठीक आहे. पेमेंट असो, the case movable property except opposite the possession, the person possession same of giving over to the judgment data. कुठल्याही पर्सनच्या पोझिशन मध्ये मुवेबल प्रॉपर्टी येते, कॉपी शाल, मग आता हे सेम आहे, ज्यांची अटॅच करायची प्रॉपर्टी त्याच्या घरावर कॉपी लावा वगैरे वगैरे, हे असं इथे दिलेलं आहे. आता ते महत्वाचं आहे, ते नोटीस टू गार्निश आहे, की हु इज एक्झॅक्टली द गार्निश. आता बघूया गार्निश. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट, मी चार्जिंगला लावते लॅपटॉप. येस. सो गार्निश, हु इज एक्झॅक्टली गार्निश. सो आता लाईक एक होऊ शकतं, ठीक आहे की नाही, कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतो. गार्निशी म्हणजे कोण, एक कॉन्ट्रॅक्ट झाला, लाईक कोणामध्ये, माझ्यामध्ये मीनाक्षी मॅडम मध्ये कॉन्ट्रॅक्ट झाला, माझ्यावर जजमेंट, मी जजमेंट डेटर आहे, मला पैसे द्यायचे कोर्टाला. पण मी कोणासोबत तरी तिसऱ्यासोबत व्यवहार करते, म्हणते अरे माझी प्रॉपर्टी अटॅच करत आहे यार कोर्ट, एक काम करा, तुम्ही पैसे देताय का कोर्टात नेऊन, आपण एक कॉन्ट्रॅक्ट करू, जसंही माझं बजेट जमेल ना मी तुम्हाला परत देईल, पण आता मात्र कोर्ट माझी प्रॉपर्टी अटॅच करतात ते अडवा. क्लिअर. अशा त्या थर्ड पर्सनला जो कोर्टात जाऊन पैसे पेड करणार आहे त्याला म्हणतात गार्निश. असे थ्री पार्टी कॉन्ट्रॅक्ट होतात का? येस होतात. द कोर्ट मे इन द केस ऑफ अ डेट अदर दॅन द डेट सेक्युअर्ड बाय द मॉर्गेज ऑर चार्ज. पण याला सेक्युअर्ड बाय द मॉर्गेज आणि चार्ज हे रूल लागत नाही. जे मॉर्गेज आणि चार्ज क्रिएट केलेले असतात त्यांना मॉर्गेजेस म्हणतात. ठीक आहे, ते एक लिगल कॉन्ट्रॅक्टच आहे, मॉर्गेज इथे येणार नाही. ठीक आहे, ते सोडून मग इथे जे काही कोर्ट मे इन द केस ऑफ द डेट विच हॅज बीन अटॅच अंडर सेक्शन रूल 46, जे काही अटॅच केलेली प्रॉपर्टी आहे माझी तुम्ही, अपॉन द अप्लिकेशन ऑफ अटॅचिंग क्रेडिटार. ओके, अपॉन द अप्लिकेशन, हे प्रॉपरली शिकवत आहे मी तुम्हाला, लक्ष द्या. अटॅचिंग क्रेडिटार, अटॅचिंग क्रेडिटार कोण असतो, ज्याला पैसे तुम्हाला द्यायचे आहेत. issue notice to the garnish, issue notice to the garnish liable to pay such debt, calling upon him either to pay into court debt due from him to the judgment debtor or such other such much thereof as may be sufficient to satisfy the decree and cost of the execution or appear to show cause why he should not do so. एक उदाहरण सांगते आता, हे लक्षात ठेवा इथे. ठीक आहे, कुठलं उदाहरण देते बाबा.
जसं की मी इथे ए आहे आणि इथे बी आहे. ठीक आहे. ए आहे इथे जजमेंट डेटा आणि बी आहे डिक्री होल्डर. ठीक आहे. डिक्री होल्डर मीन्स अटॅचिंग क्रेडिटर. अटॅच जी प्रॉपर्टी केलेली आहे तो क्रेडिटर. क्रेडिटर आणि हा डेटा याला द्यायची आहे आणि याला घ्यायची आहे प्रॉपर्टी तुमची. बरोबर आहे. आता या सिच्युएशन मध्ये यांनी एक थर्ड पर्सन अपॉइंट केला, याला रिक्वेस्ट केली, याच्यासोबत केला कॉन्ट्रॅक्ट की माझे जे 50 लाख कोर्टाला द्यायचे आहे ही प्रॉपर्टी अटॅचमेंटची सुटू शकते त्याच्यामध्ये. तू एक काम कर, 50 लाख कोर्टाला दे, ती प्रॉपर्टी सोडवून घे. ठीक आहे की नाही. आणि तू काही दिवस वापर वाटल्यास जे काही यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट असेल ते. ठीक आहे की नाही. मग मात्र मी तुझ्याकडनं सोडून घेतो किंवा ती प्रॉपर्टी घे आणि तुझ्याकडे आपण मॉर्गेजचा कॉन्ट्रॅक्ट करू. व्हॉटेवर या दोघांमध्ये कॉन्ट्रॅक्ट झाला, कुठल्याही पद्धतीने हो, फ्रेंड रिलेशनशिप मध्ये हो, कुठलाही हो मॅटर करणार नाही. हा पर्सन आता लायबल आहे पैसे कोर्टात भरायला ऍज पर देअर पर्सनल कॉन्ट्रॅक्ट. आणि हे त्यांनी कुठे सबमिट केलं, कोर्टात सबमिट केले की आमच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट झाला. आजपासून डेटार मी नाही, हा डेटार आहे आणि हा म्हणूनच याला गार्निशी नाव केलं की गार्निश करतोय आता तू काय पैसे देण्यास. सो दिस इज द सिच्युएशन. नाऊ आता तुम्हाला कळलं असेल बघा. कोर्ट मे इन द केस ऑफ अ डेट विच हॅज बीन अटॅच अंडर रूल 46, जी की प्रॉपर्टी अटॅच केली 46 मध्ये, अपॉन द अप्लिकेशन ऑफ अटॅचिंग क्रेडिटर. अटॅचिंग क्रेडिटर मीन्स डिक्री होल्डर ज्याला पैसे पाहिजे तो कोर्टाला अप्लाय करेल. काय की सर गार्निशीची नोटीस दिली होती ना, त्यांनी सांगितलं नाही की थर्ड पर्सन पैसे देणार. सर मग आता गार्निशीला बोलवा, इश्यू नोटीस टू द गार्निशी. या थर्ड पर्सनला हा अप्लिकेशन करणार कोर्टाला, हा की माझी प्रॉपर्टीचे पैसे 50 लाख रुपये हा देणार होता, पण यांनी गार्निशी कोर्टात उभा केला. त्यांनी सांगितलं की हा थर्ड पर्सन पैसे दिला तर उद्यापासून, तर मग सर नोटीस पाठवा त्या थर्ड पर्सनला, गार्निशीला, ये आणि माझे पैसे दे. ठीक आहे. liable to pay such a debt. Garnish is now liable to pay such debts, calling upon him either to pay into the court, एक तर कोर्टात दे किंवा मग रूल 1 नुसार व्हॉटेवर काय मोड आहेत पेमेंटच्या तशी दे. debt due from him to the judgment data or such thereof as may be sufficient to satisfy the decree cost of the execution appear to show cause why should not do so. जर पैसे नाही देत आहे तर कोर्टात ये आणि सांग की तू का देत नाहीस. कन्सेप्ट क्लिअर. गार्निशी की हु इज गार्निशी, थर्ड पर्सन्स की ज्यांनी जजमेंट डेटरशी कॉन्ट्रॅक्ट केलाय की मी तुझे पैसे देणार. ठीक आहे. An application under sub-rule 1 shall be made on affidavit verifying the fact alleged and stating that in the belief of the deponent the garnish is indebted to the judgment debtor. हे जे applications आहे तुमचे इथे दिलेलं, इथे कोण देते ऍप्लिकेशन, हा डिक्री होल्डर देतोय ज्याला पैसे घ्यायचे. हा यांनी ऍफिडेव्हिट वर द्यावं, व्हेरीफाय करावं की सर त्यांनी मला एक रिटर्न अग्रीमेंट दिलाय की आजपासून तुमचे पैसे गार्निशी देणार. हा जो डिपोनंट आहे डिक्री होल्डर, म्हणजे इथे परत येऊया आपण. ठीक आहे की नाही, परत येते मी तुम्हाला. हे जर कोर्टात जरी दाखल केलं नसेल पण हे बाय आउट ऑफ सेटलमेंट मध्ये म्हणतात की आजपासून साहेब तुमचे पैसे हे देणार कोण, थर्ड पर्सन. मग थर्ड पर्सन हा आहे आणि थर्ड पर्सन जो हा पैसे देणार आहे, तर हे बघा आमच्या दोघांमध्ये कॉन्ट्रॅक्ट झालाय. मी तुम्हाला लिहून देतो, रायटिंग मध्ये व्हेरीफाय करून देतो की आजपासून मी देणार, आणि हाही व्हेरीफाय करतो शपथेवर की मी तुमचे पैसे देणार. मग दॅट पर्सन इज लायबल. हा कोर्टाला दाखवतो तो व्यक्ती की बघा ते तयार झाले. Where the garnishee pays into the court the amount due from him to the judgment debtor, or so much thereof is sufficient to satisfy the decree and the cost of the execution, the court may direct that the amount may be paid to the decree holder towards the satisfaction of the decree and cost of the execution. जेव्हाही तुम्ही ते पे करण्यासाठी येणार आहे अमाऊंट, तर डेफिनेटली सगळे पे करा अमाऊंट, कॉस्ट द्या, एक्झिक्युशनचा खर्च द्या, जे की तुम्ही जजमेंट डेटार देणार होता, ज्याच्या विरोधात डिग्री लागली होती, तसं सगळे पैसे गार्निशीला भरावे लागणार. दिस इज कॉल्ड गार्निशी 46A नोटीस टू गार्निशी. म्हणजे गार्निशी इज अ थर्ड पर्सन who liable to pay the debt of the judgment debtor. This is the definition of the garnish. Clear? Order against garnishi 46B. आता गार्निशनी पैसे नाही दिले तर कोर्ट त्याच्या अगेन्स्ट ऑर्डर काढणार. ठीक आहे की नाही. Where the garnishee does not forthwith pay into court the amount due from him to the judgment debtor or so much thereof as is sufficient to satisfy the decree and the cost of execution and does not appear and show cause in answer to the notice. एक तर पैसे भरत नाही, शो कॉज दाखवत नाही, नोटीस पाठवली तर येत नाही कोर्टात, कारण सांगत नाही. The court may order the garnishee to comply with the terms of such notice and on such order execution may issue as
दो सच अ ऑर्डर वेअर द डिक्री अगेन्स्ट हिम. जशी ज्याच्या अगेन्स्ट डिक्री लागली आहे ना, तशीच ऑर्डर आता आम्ही तुमच्या अगेन्स्ट करू. मग तुम्हाला अरेस्ट पण करू शकतो, तुमची प्रॉपर्टी आम्ही अटॅच करू शकतो. जसं की आम्ही तुम्हाला आता जजमेंट डेटाच समजतोय. कोर्ट डिस्क्रिशनरी पॉवरनी ऍक्शन घेऊ शकतं. 46C ट्रायल अपेड डिस्प्युटेड क्वेश्चन. एक्झॅक्टली डिस्प्यूट अरायज झाला की मी गार्निशी आहे की नाही, आमच्यामध्ये काही झालंय की नाही, तर वेअर द गार्निशी डिस्प्यूट्स लायबिलिटी, की एक्झॅक्टली गार्निशीची लायबिलिटी आहे की नाही, ज्याच्यावर हे आरोप लावले जात आहेत त्याची खरंच लायबिलिटी आहे का. द कोर्ट मे ऑर्डर दॅट द इश्यू ऑफ ए क्वेश्चन नेसेसरी फॉर द डिटर्मिनेशन ऑफ लायबिलिटी shall be tried at if where an issue in the suit and upon the determination of such issue shall make such order of the court. सो कोर्ट म्हणणार की ठीक आहे, एव्हिडन्सेस आणा, सगळेजण आर्ग्युमेंट करा, मी ऐकून घेतो, इथेच आणि इथेच हा डिस्प्यूट आहे तो ऍज अ सूट मध्ये जसे डिस्प्यूट सॉल्व्ह होतात, इश्यूज फ्रेम करून वगैरे, आपण तसे फ्रेम करूया. वेदर द गार्निश इज लायबल ऑर नॉट, this particular dispute which is also solved by this executing court. Okay, तो करेल. Provided that if the debt in respects of which the application under Rule 46A made in is respects such of the money beyond the pecuniary jurisdiction of the court shall send the executions to the district judge to the said court subordinate. आता इथे जर हे गार्निशी किंवा याचे एक्झिक्युशनचे अमाऊंट खूप सारे वाढत आहेत, तर डेफिनेटली खालचं कोर्ट वरच्या कोर्टाला पाठवून देईल. खालचं कोर्ट म्हणेल की एवढ्या पैशाची, करोडोची, लाखोची मला ऑथॉरिटीज नाही आहे. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टाला पाठवून, आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाला कितीही करोडो पर्यंतचे व्यवहार एक्झिक्युशन करता येतात, त्यांना लिमिटेशन नाही, क्रिमिनल मध्ये नाही, सिव्हिल मध्ये. 46D procedure where debt belongs to third person. Procedure where debt belongs to third persons, where it is suggested or appears to the probable that debts belong to some third person, or that the third person has a lien or charge on or other interest in the debts, the court may order such a third persons to appear and state the nature and particulars of the claim, if any, to such debts and prove the same. आता इथे त्याला थर्ड पर्सनला गार्निशी म्हणू शकतो आपण, नो प्रॉब्लेम. जर लाईक तुमच्यावर एक्झिक्युशन लागलं आहे, पण मला तुमचे पैसे द्यायचे होते, मला तुमचं कर्ज पहिले फेडायचं आहे, तर मलाच डायरेक्टली कोर्ट नोटीस पाठवणार की त्यांचे पैसे तुम्हाला द्यायचे ना, त्यांना नाही परत द्यायचे, कोर्टात प्रोड्यूस कर होऊ शकतं असं. 46C ऑर्डर ऍज रिगार्ड थर्ड पर्सन, अशा प्रकारच्या ऑर्डर कोर्ट काढू शकतं. आफ्टर हिअरिंग द थर्ड पर्सन, मला ऑपॉर्च्युनिटीचं कोर्ट देणारच ना, की तुमच्याकडे किती पैसे आहे, काय आहे, काय नाही, आहे की नाही. अँड एनी पर्सन ऑर पर्सन्स हू मे सबसिक्वेंटली ऑर्डर टू अपियर or where such a third or other persons or persons do not appear when so order, the court makes such order herein before provided. जर मी कोर्टामध्ये येत नाही आहे, तर कोर्ट माझ्या अगेन्स्ट काहीही ऑर्डर काढू शकतं, जसं की पहिले गार्निशीच्या अगेन्स्ट काढलेले आहे. पेमेंट बाय गार्निशी टू बी व्हॅलिड डिस्चार्ज. जर गार्निशीने पूर्ण पेमेंट केलं तर संपला विषय, हे व्हॅलिड डिस्चार्ज आहे, म्हणजे एक्झिक्युशन झालं असं इथे म्हणण्यात येणार आहे. जजमेंट डेटा आता परत परत लायबल नसणार आहे. Payment made by the garnishee on the notice under Rule 46A or under any such order as aforesaid shall be a valid discharge to him as against the judgment debtor and any other person ordered to appear as aforesaid for the amount paid or levied, although the decree in execution of the application under 46A was made or the order passed. Definitely डिक्रीची ऑर्डर पास होऊन जाईल, एक्झिक्युशन झालं म्हणून खतम का, गार्निशने पे केले. कॉस्ट, डेफिनेटली कॉस्ट सुद्धा लावण्यात येणार आहे एक्झिक्युशनची गार्निशीला, इथे जशी की डिक्री जजमेंट डेटारला लावण्यात येणार होती. 46H मध्ये अपील दिला, अँड ऑर्डर मेड अंडर रूल 46B, 46C, 46E जर नाही पटल्या तुम्हाला, तर यू कॅन अपील बिफोर दी हायर कोर्ट. आय मध्ये अप्लिकेशन टू द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट, तर इथे म्हटलंय कुठल्याही प्रकारे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट, काही चेक्स वगैरे अटॅच करायचे आहे, ते इथे तुम्ही अप्लाय करू शकता अकॉर्डिंग टू द रूल 51 नुसार. अटॅचमेंट ऑफ शेअर इन अ मोबाईल प्रॉपर्टी. जर मोबाईल प्रॉपर्टी मध्ये शेअर, तुम्ही आणि मी ए प्लस बी नी मिळून एक कार घेतली आहे, ठीक आहे की नाही, कार घेतली, त्यामध्ये 50% शेअर आहे, तर याच्यासाठी सुद्धा इथे आपण मोबाईल प्रॉपर्टीच्या शेअर साठी अटॅचमेंटला ऑर्डर करू शकतो. Where the property to be attached consists of the share or interest of the judgment debtor in a movable property belonging to him and another co-owner. आपण दोघं को ओनर आहे, माझ्या अगेन्स्ट डिग्री लागली आहे, माझे त्याच्यात 50,000 इन्व्हेस्ट आहे. द अटॅचमेंट शॅल बी मेड बाय द नोटीस ऑफ अ जजमेंट डेटर प्रोहिबिटिंग हिम फ्रॉम ट्रान्सफरिंग द शेअर इनटू इंटरेस्ट. तर तो शेअर कुठेही ट्रान्सफर करता येणार नाही, त्यावर चार्ज क्रिएट केला जाणार आहे 50,000चा. 48 attachment of the salary of allowances of a servant of the government.
ठीक आहे. कुठल्याही प्रकारे अलाउन्सेस सर्वंट ऑफ द गव्हर्नमेंट रेल्वे कंपनी यांची डायरेक्टली अटॅच होत नाही. जर यांची अटॅच करायची असेल तर पहिले यांच्या गव्हर्नमेंटशी संबंध साधावा लागतो आणि यांची जी अटॅचमेंट आहे ही कंपनीचा ऍक्ट वगैरे नुसार होते. हे अजिबातही वाचू नका, मी तिथे तुम्हाला शिकवलं नाही तेवढं, हे काही कामाचं नाहीये. ठीक आहे. खूप मोठे मोठे अटॅचमेंट ऑफ द सॅलरी अलाउन्सेस ऑफ द प्रायव्हेट एम्प्लॉईज. डेफिनेटली काय आपण सांगितलं, काय प्रायव्हेट एम्प्लॉईच्या सॅलरीज कशा करायच्या आहे. जर 30,000 पगार असेल तर पहिले 1,000 सोडून टाकायचे आणि उरलेले जेवढे पैसे आहेत त्याच्यातले 2/3 सोडून टाकायचे आणि बाकीची रिमेनिंग मध्ये कोर्टाला जितकी अटॅच करायची तेवढी करायची. तर सेक्शन मध्ये समजतं, इथे परत परत वाचण्याची गरज नाही. अटॅचमेंट ऑफ ए पार्टनरशिप प्रॉपर्टी. डेफिनेटली 49 मध्ये सांगितलं की अटॅचमेंट ऑफ दी पार्टनरशिप प्रॉपर्टी. पार्टनरशिप प्रॉपर्टी अटॅच करायची तर पार्टनरशिप फर्मची प्रॉपर्टी अटॅच करायची, पर्सनल पार्टनरची नाही. ओके. फर्मच्या अगेन्स्टच इथे जे काही आहे ते डिग्री निघेल. फर्मच्या अगेन्स्टच प्रॉपर्टी अटॅच होईल, दोघांचे जेवढे शेअर आहेत दोन पार्टनरचे. दिस इज व्हेरी सिम्पल आणि वाचू पण नका, तुम्हाला कुठेच कामाला येणार. एक्झिक्युशन ऑफ ए डिग्री अगेन्स्ट द फर्म. पुन्हा मी ऍक्च्युली ऑर्डर पण सोडली मी, ठीक आहे की नाही, आपल्याला याचं काम नाहीये. फर्मच्या अगेन्स्ट जर एक्झिक्युशन असेल तर पार्टनरशिप जी काय ते त्यांच्या फर्म मधून जे काही शेअर्स आहेत त्यांचे इन्व्हॉल्व त्यांच्या अगेन्स्ट होणार. अटॅचमेंट ऑफ ए निगोसिएबल इन्स्ट्रुमेंट, सरळ सरळ चेक अटॅचमेंट करायचा आहे, बाकी काहीच नाही. ठीक आहे. अटॅचमेंट ऑफ ए प्रॉपर्टी इन कस्टडी ऑफ ए कोर्ट ऑफ ए पब्लिक ऑफिसर. अटॅचमेंट ऑफ ए प्रॉपर्टी करायची कस्टडी ऑफ दी कोर्ट मधली और पब्लिक ऑफिसर मधली. ज्या कोर्टाने अटॅच केली, जसं आता आपण बघितलं की एक प्रॉपर्टी कोर्टाने ऑलरेडी अटॅच केली आहे, दुसरं कोर्ट आता त्याच्यावर अटॅचमेंट लावत आहेत. आपण काय बघितलं सेक्शन मध्ये, सेक्शन मॅच करतात. डायरेक्टली आता जाऊन अटॅच करता येत नाही. समजा 2 वर्षासाठी एका कोर्टाने अटॅच केली तर नंतर 1 वर्ष गॅप द्यावा लागतो, पुन्हा दुसरं कोर्ट 2 वर्षासाठी अटॅच करू शकतो. बघितलं की नाही सेक्शन मध्ये. त्यामुळे इथे काही बघायची गरज नाही, इथे फक्त प्रोसिजर दिली की यस तुम्ही करू शकता. ओके. अटॅचमेंट ऑफ द डिग्री. येस डेफिनेटली तुम्ही डिग्री अटॅच करू शकतात का, येस करू शकतात. लाईक मी ए आहे, तुम्ही बी आहे, मी प्लेंटिफ आहे, तुम्ही डिफेंडंट आहे. माझ्या फेवर मध्ये एक डिग्री लागली, आता ती डिग्री माझ्याकडे पडली आहे. मला 50,000ची डिग्री एका कोर्टाने ग्रांट केली या मॅटर मध्ये. दुसऱ्या मॅटर मध्ये इथे डिफेंडंट मी होते आणि प्लेंटिफ तुम्ही होते, किंवा तुमच्या फेवर मध्ये डिग्री लागली आहे तर तुम्ही सरळ कोर्टाला म्हणू शकतात सर त्यांच्याकडे काय काय प्रॉपर्टी आहे, तर सर आत्ताच मागच्या महिन्यात लागलेली डिग्री आहे, 50,000 रुपये एका कोर्टाने ग्रांट केलेला आहे. डायरेक्टली ती धरा आणि अटॅच करा. डायरेक्टली ते कोर्ट तुमची डिग्री भेटलेली अटॅच करणार. दॅट्स इट. सो डिग्री अटॅच होते का, येस डायरेक्टली होते. कुठे दिलंय, सेक्शन 60 मध्ये दिलंय हे सगळं. ठीक आहे. सेक्शन 60 वाचला तरी सफिशियंट आहे, हे वाचू नका. जेवढे महत्वाचे रूल आहे मी तुम्हाला ते शिकवते. अटॅचमेंट ऑफ इमोबल प्रॉपर्टी. आता परत अटॅचमेंट ऑफ द इमोबल प्रॉपर्टी काय डिस्क्रिप्शन द्या अँड ऑल दॅट. Where the property is immobile, the attachment shall be made by an order prohibiting the judgment debtor from transferring or charging the property in any way and person from taking any benefit from such a transfer or charge. डायरेक्ट अटॅचमेंट प्रॉपर्टी करा आणि जे कोणी ही जजमेंट डेटर आहे त्याला सांगा की आता ही प्रॉपर्टी कुठल्याही प्रकारे तुम्ही ट्रान्सफर करू शकत नाही किंवा याच्यावर कुठलाही चार्ज किंवा इंटरेस्ट क्रिएट करू शकत नाही, बिकॉज दिस अटॅच्ड बाय दी कोर्ट. ठीक आहे. The order shall also require the judgment debtor to attend the court on a specified date to the take notice of the date to fix for setting of the term of the proclamation of the sale. जजमेंट डेटरला बोलवण्यात येणार, म्हणाल की आता प्रोक्लेमेशन काढतोय आम्ही, तुमची जी अटॅचमेंट केलेली प्रॉपर्टी आहे त्याला सेल काढायचं आहे, तुम्हाला काही म्हणणं असेल तर तुम्ही या आणि तुमचं मत मांडा. The order shall be proclaimed at some place on or adjacent to such a property by beat of a drum. ड्रम वाजून सांगण्यात येणार आहे त्या लोकॅलिटी मध्ये की ही प्रॉपर्टी विकण्यास आहे, अटॅच केलेली आहे, प्रोक्लेमेशन करतोय आम्ही, कुणाला घ्यायची तर सांगा, कुणाला काही ऑब्जेक्शन्स आहेत का सांगा. Customary money and copy of the order shall be affixed to the conspicuous part of the property, conspicuous part of the house, and the property is laid paying revenue to the government in the office of the collector, the districts in which the land is situated, and where the property is land situated in a village, also in the office of the Gram Panchayat, if any having a jurisdiction over that village. So definitely इथे सगळीकडे विलेज, ग्रामपंचायत, कॉन्स्पिशियस पार्ट वर नोटीसी लावल्या जाणार ही प्रॉपर्टी अटॅच केली आहे आणि आम्ही आता सेलला काढतोय. पण तत्पूर्वी सगळ्यात आधी इथे कलेक्टर ऑफिसला नोटीस लागणार की ही प्रॉपर्टी आम्ही अटॅच केलेली आहे. जर तुमचे टॅक्सेस, रेव्हेन्यू किंवा कुठलं बँकेचं कर्ज काही या प्रॉपर्टीवर असेल तर ते पहिले वसूल करून घ्या, नंतर आम्ही याला सेल करतो. ओके. रिमूव्हल ऑफ अटॅचमेंट आफ्टर सॅटिस्फॅक्शन ऑफ द डिग्री. जजमेंट डेटा साहेबाला वाटली भीती की प्रॉपर्टी जाते. जजमेंट सेट साहेब आपले आले पैसे घेऊन 50 लाख, म्हणते अटॅचमेंट सोडून टाका सर, हे घ्या पैसे, माझी प्रॉपर्टी मला रिटर्न द्या.
तर आता रिमूव्हल ऑफ द अटॅचमेंट आफ्टर सॅटिस्फॅक्शन ऑफ डिग्री. तुमचं आमचं काही म्हणणं नाही, पैसे द्या, प्रॉपर्टी घेऊन जा. वेअर द अमाऊंट डिक्रीड विथ कॉस्ट अँड all charges and expenses resulting from the attachment of any property are paid into the court. Yes, court मध्ये पेड करून टाका आणि प्रॉपर्टी ची अटॅचमेंट आम्ही रिमूव्ह करू. सॅटिस्फॅक्शन ऑफ द डिग्री इज अदरवाइज मेड थ्रू द कोर्ट ऑर सर्टिफाईड टू द कोर्ट ऑर डेफिनेटली कोर्टाकडनं सर्टिफिकेट घेऊन जा. सॅटिस्फाईड दाखल झालेली आहे, प्रॉपर्टी सोडून दिली, पैसे दिले, डिग्री इज टू बी सेट असाइड रिव्हर्स. जी काही डिग्री अगेन्स्ट दिली आहे ती सेट असाइड होईल, कॅन्सल होईल, रिव्हर्स होईल. द अटॅचमेंट शॅल बी डीम्ड to be withdrawn, and in the case of immovable property, the withdrawn shall, if the judgment debtor so desire, be proclaimed at his expenses, and copy of the proclamation definitely हे copies of the proclamation वगैरे आता काढण्यात येणार आहे. Order for the payment of coin or currency notes to party entitled under the decree. Where the property attaches a currency, coins वगैरे असेल तुमचे, तर डायरेक्टली याला इमूव्हेबल प्रॉपर्टीला जसं अटॅच करण्यात येतं तसं करण्यात येणार आहे. Determination of the attachment. Where any property has been attached in execution of a decree and the court for any reason passes and the order dismissing the applications for the execution of the decree, the court shall direct whether the attachment shall continue or cease, and shall also indicate the period up to which such attachment shall continue or the date on which such attachment shall cease. If the court omits to give such a direction, the attachment shall be deemed to have been ceased. तर आता डिटर्मिनेशन म्हणजे खतम करणे अटॅचमेंट. ज्या दिवशी तुम्ही पैसे कोर्टात आणून देणार, ज्या दिवशी तुम्ही एक्झिक्युशनचं प्रॉपरली कम्प्लाय करणार, त्या दिवशी आम्ही अटॅचमेंट डिटरमाइन करून टाकू, संपुष्टात आणू. जे काही ऑर्डर वगैरे काढल्या होत्या त्या डिसमिस्ड करून टाकू ऑन द अप्लिकेशन ऑफ द जजमेंट डेटा. दिस इज युअर आय थिंक fifth or sixth provision which is related to the attachment of the property. Immobile, movable, agriculture produce. आता याच्यामध्ये तुम्हाला काय काय पॉईंट मिळाले बघा. पहिली मिळाले इमोबल प्रॉपर्टी, नाही सॉरी मुव्हेबल प्रॉपर्टी, नंतर मिळालं इमोबल प्रॉपर्टी, अग्रिकल्चरल प्रोड्यूस, त्याच्यानंतर गार्निशीची प्रॉपर्टी, गार्निशीची लायबिलिटी, त्याच्यानंतर तुम्हाला लाईक चेक्स वगैरे, शेअर्स, ओके, कॉर्पोरेट शेअर, पार्टनरशिपची प्रॉपर्टी, फर्मची प्रॉपर्टी, ह्या सगळ्या प्रॉपर्टी तुम्हाला अटॅच करण्याची प्रोसिजर 4157 मध्ये दिलेली आहे. क्लिअर. तर जवळपास 20 रूल आज आपण संपवले आहे. ऍडज्युडिकेशन ऑफ ए क्लेम अँड ऑब्जेक्शन. जे काहीही तुम्हाला क्लेम्स आणि ऑब्जेक्शन आहे ते इथेच तुम्हाला टाकायचे. जे की आपण बघितलं की जे कोर्ट इथे डिग्रीचे एक्झिक्युशन करतात तोच सगळे वाद सोडवणार. तर आता हे उद्यापासून आपल्याला इथे कंटिन्यू करायचं. स्टे ऑफ सेल, सेलवर कसा स्टे आणतो हे थोडंसं महत्वाचं. आजचे इतके काही अर्धे रूल तर महत्वाचे नव्हतेच. ओके, मग तसंच आता थोडे थोडे जे महत्वाचे नाही आपण ते सोडून मोड्स ऑफ मेकिंग अ प्रोक्लेमेशन हे ऑलरेडी झालेलं आहे सेक्शन्स मध्ये वगैरे. टाइम ऑफ सेल, ऍडजमेंट ऑफ द स्टॉपेज, ठीक आहे. हे आता उद्या आपण कमीत कमी 73 पर्यंत संपू. त्याच्यानंतर आपण आपला डोमेस्टिक व्हायलन्स कंटिन्यू करू. मग सेल ऑफ मोबाईल प्रॉपर्टी विच इज रिली इम्पॉर्टंट. ही मोबाईल प्रॉपर्टीचा सेल कसा करायचा. मग नंतर इमोबाईल प्रॉपर्टीचा सेल दिलेला आहे तुम्हाला की सेल ऑफ इमोबाईल प्रॉपर्टी. हे दोनच आता पोर्शन्स महत्वाचे एक्झिक्युशन ते. बाकी मग नंतर महत्वाचे तेवढे नाही आहे. 95 वगैरे वगैरे हे रेसिस्टन्स डिलिव्हरी याच्यामध्ये थोडेफार एक दोन रूल्स महत्वाचे आहे. म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये आपण आपलं सीपीसीचं हे ऑर्डर कम्प्लीट करणार आहोत. आणि मग बाकीचे ते तुमचे ऑर्डर्स झाले.